नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कैलास मॅथ्स या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण या यूट्यूब चॅनलद्वारे गणित विषयक अभ्यास करणार आहोत. शालेय जीवनामध्ये गणित हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे आणि गणित विषय म्हटला तर काही विद्यार्थ्यांना थरकाप येतो, काही विद्यार्थ्यांना अत्यंत अत्यंत प्रकारे अवघड जातं. मग अशा विषयावरती मात करण्यासाठी मी आपल्या समोर घेऊन आलोय कैलास सर मॅथ्स हे यूट्यूब चॅनल आपल्यासाठी घेऊन आलोय. तर या चॅनलद्वारे आपल्याला सर्व विद्यार्थ्यांना गणिते विषयक अगदी सोप्या पद्धतीने मातृभाषेमध्ये आपल्या सरळ भाषेमध्ये याचा अभ्यास करायला आपल्याला मिळणार आहोत. तर बघूया कुठली वेळ न वाया घालवता आपण आज उदाहरणाला सुरुवात करूया. आज आपण बघणार आहोत इयत्ता 10वी मधील क्रॅमर्स रूलच्या नियमानुसार क्रॅमर्स रूलचा उपयोग करून उदाहरण कसं सोडवता येतील. मराठी मीडियम असेल, हिंदी मीडियम असेल, इंग्लिश मीडियम असेल किंवा सेमी इंग्रजी असेल, सर्वांसाठी उपयुक्त असा विषय आहे. बघा काय सांगितलं आपल्याला, सॉल्व द फॉलोइंग इक्वेशन बाय युजिंग क्रॅमर्स रूल. क्रॅमर्स रूलच्या नियमानुसार क्रॅमरची पद्धती वापरून आपल्याला उदाहरण सोडवायचं. याला डिटर्मिनंट मेथड असे म्हणतात. बघा तर उदाहरण सोडवायचं आपल्याला. आपण डायरेक्ट उदाहरणाला सुरुवात करूया वेळ न वाया घालवता. बघा उदाहरण आपल्याला दिलेले 5x अधिक 3y बरोबर -11. दुसरं उदाहरण दिलेले, दुसरं समीकरण दिलेले 2x अधिक 4y बरोबर -10. बघा तर अशा वेळी काय करायचं, आपण पहिल्यांदा कुठलंही उदाहरण सोडवत असताना दिलेल्या उदाहरणामध्ये जे समीकरण दिलेले असते, समीकरण नंबर 1, 2 काय असेल ते समीकरण नंबर एकाखाली एक छान प्रकारे लिहायचे आणि त्याला नंबरिंग करायचे, म्हणजेच त्याला नंबर द्यायचे. बघा पहिलं समीकरण काय दिले, 5x अधिक 3y बरोबर -11. तर आपण काय करणार, याला समीकरण नंबर 1 असे गृहीत धरणार, म्हणजे समीकरण 1 नंबर असे याला मानणार. बघा दुसरं समीकरण दिलेले 2x अधिक 4y बरोबर -10, याला आपण समीकरण नंबर 2 असे मानणार, समीकरण नंबर 2 असे मानणार. बघा आता क्रॅमर्स रूल सोडवायचा. क्रॅमर्स रूलचा उपयोग करून क्रॅमर्स रूलच्या नियमानुसार उदाहरण सोडवायचं अत्यंत सोपी मेथड आहे. बघा अत्यंत सोपी मेथड आहे, पण याच्यासाठी काही महत्त्वाचे बेसिक नियम आहे ते तुम्हाला मी सांगू इच्छितो. बघा क्रॅमर्स रूलचा म्हटला तर आपल्याला डिटर्मिनंट सोडवता आला पाहिजे. आपल्याला काय आला पाहिजे, डिटर्मिनंट सोडवता आला पाहिजे, डी सोडवता आला पाहिजे आपल्याला, बरोबर आहे. बघा आता डी सोडवण्यासाठी महत्त्वाच्या गोष्टी या, तर डी सोडवण्यासाठी काय गोष्टी असतात, किती इम्पॉर्टंट असतात ते बघूया. त्यापूर्वी आपण बघा आता जर क्रॅमर्स रूलचा विचार केला आपल्याला, तर आपल्याला महत्त्वाच्या 3 किमती काढाव्या लागतात. बघा महत्त्वाच्या 3 किमती काढाव्या लागतात आणि त्याच्यानंतर आपल्याला पुढील x आणि y च्या किंवा समीकरणामध्ये जे चल दिले असेल त्याची किंमत आपल्याला काढावी लागते. बघा महत्त्वाचं काय आहे, डी, त्याच्यानंतर आहे dx आणि dy. बघा काय, डी, dx आणि dy या 3 किमती अत्यंत महत्त्वाच्या आहेत आणि या सोडवता आपल्याला आल्या पाहिजे. काय करावं लागतं, बघा पहिल्यांदा जर आपण डी चा विचार केला, डिटर्मिनंटचा डी चा जर विचार केला आपल्याला, डी कशा प्रकारे सोडवता येईल, dx कशा प्रकारे सोडवता येईल, dy कशा प्रकारे सोडवता येईल याचा आपल्याला विचार करावा लागतो. बघा पण त्यापूर्वी आपण डिटर्मिनंट कसा सोडवतात एक बेसिक म्हणून आपण याचा विचार करूया. डिटर्मिनंट सोडवता कसा, मी हे तुम्हाला डी, dx, dy कशा प्रकारे सोडवायचा अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे. पण त्यापूर्वी आपण डी चा विचार करूया, डी कसा सोडवतात. बघा जर दिलेल्या डिटर्मिनंट मध्ये समीकरण असेल तुम्हाला किंवा नंबर दिले असेल, डायरेक्ट सोडवताना अगदी 4 नंबर असतात. बघा समजा आपण ए घेतला, ए बी किंवा इथे सी आणि डी घेतला, सी आणि डी घेतला. मग हे उदाहरण सोडवण्यासाठी काय करावं लागतं, बघा अशा प्रकारे कुठलेही नंबर असतात, अगदी वजा मध्ये असणार, मायनस मध्ये असणार, प्लस मध्ये असणार, रूट मध्ये असणार, म्हणजे स्क्वेअरनी मध्ये नंबर देखील असू शकतात. पण हे सोडवण्यासाठी काय करावं लागतं, बघा दिलेल्या संख्यांचा तिरकस गुणाकार करावा लागतो. काय करावं लागतं तुम्हाला, दिलेल्या संख्यांचा तिरकस गुणाकार करावा लागतो. बघा म्हणजे यांचा तिरकस गुणाकार करायचा आणि आलेल्या गुणाकारामधून काय करायचा, वजाबाकी करायची, म्हणजेच ए गुणिले डी. बघा ए गुणिले डी याने याला गुणायचं, तिरकस गुणाकार करायचा
आणि काय करणार याचं सबट्रॅक्शन म्हणजे वजाबाकी. काय करणार याची वजाबाकी. आणि बी गुणिले सी. बघा बी गुणिले सी, याला कंस करून घ्यायचा. बी गुणिले सी हे झालं बेसिक म्हणजे डिटर्मिनंटचं. जर 1 मार्काचं जरी उदाहरण आलं तुम्हाला तरी काय करायचं, तितकंच गुणाकार करायचं, याची वजाबाकी करायची. बघा आता आपल्याला मेन उदाहरणाकडे आपल्याला जायचे. काय सांगितले बाबा, क्रॅमर्स रूलचा उपयोग करून आपल्याला उदाहरण सोडायचं. म्हणजे क्रॅमर्स रूलचा उपयोग करून एक्स आणि वायच्या आपल्याला किमती काढायच्या. बघा आता त्यापूर्वी आपल्याला डी सोडावं लागणार आहे. आता डी डिटर्मिनंट मध्ये कुठल्याही किमती टाकून तुम्ही सोडू शकतात. हे आपल्याला समजले आता का डिटर्मिनंट कसं करतो, क्रॉस मल्टिप्लिकेशन करून तिरकस गुणाकार करून त्याची वजाबाकी करून आपण सोडू शकतात. पण दिलेल्या उदाहरणामध्ये डी कोणता, दिलेल्या उदाहरणात डी कोणता, डीएक्स कोणता, डीवाय कोणता हे ओळखण्यासाठी काय करावं लागेल. आणि ज्या विद्यार्थ्यांना डी डीएक्स डीवाय हे समजलं, डी डीएक्स डीवाय हे जर समजलं त्यांना, तर त्यांनी क्रॅमर्स रूलचा उपयोग करून अगदी सोप्या भाषेमध्ये, सोप्या वेळेमध्ये, कमी वेळेमध्ये ते पटकन उदाहरण सोडू शकतात. बघा आता सुरुवातीला आपण बघूया डी. डी चा विचार करायचा आपल्याला. त्यापूर्वी काय करायचं बघा, आपल्याला उदाहरण दिलं होतं 5x अधिक 3y बरोबर -11, 2x अधिक 4y बरोबर -10. हे उदाहरण आपल्याला दिलं होतं. मग आपण काय केलं, समीकरण 1 आणि समीकरण 2 असे आपण एकाखाली एक लिहून घेतले. त्याला नंबरिंग केलं 1 आणि 2. बघा आता दिलेल्या उदाहरणामध्ये काय करायचं, जिथे तुम्हाला समान चल दिसते. आता बघा आपल्याला उदाहरणामध्ये x दिले, इथे y दिले. दुसऱ्या उदाहरणामध्ये काय असू शकतं, mn असू शकते, ab असू शकते, pq असू शकते, कुठलाही चल असू शकते, कुठलेही व्हेरिएबल असू शकते. काय करायचं, एकाखाली एक लिहिल्यानंतर बघा जे x चा गट दिसतोय ना तुम्हाला, x चा गट दिसतोय त्याला नंबर करायचा 1. त्याला काय करायचं, एक नंबर द्यायचा 1. y चा गट दिसतोय, जे व्हेरिएबल दिसते एकाखाली एक, त्याला नंबर द्यायचा 2. आणि जे सहगुणक आहे, जे कोएफिशियंट आहे, ज्याला कुठल्याही प्रकारचा व्हेरिएबल्स नाहीये किंवा त्याला चल नाहीये, तो कॉन्स्टंट नंबर असतो. कॉन्स्टंट नंबर बोलतात त्याला. 3 नंबर दिला बघा, 1 2 3. x च्या किमतीला 1, y च्या किमतीला 2 आणि जे कॉन्स्टंट नंबर आहे त्याला 3 नंबर दिले आपण. बरोबर आहे. काय आलं, 1 2 3. आता सिंपल फॉर्म्युला आहे, एकदम सिंपल फॉर्म्युला आहे, जास्त काही करायची गरज नाही. नंबर दिले आपण याला. बघा डी म्हणजे काय असतो, बघा काय असतो डी म्हणजे काय असतो बघा, 12. एक लक्षात ठेवायचं, डी म्हणजे काय 12, 12. बघा डीएक्स म्हणजे काय 32, डीएक्स म्हणजे काय 32 म्हणजे 32 आणि डीवाय म्हणजे काय 13. बघा फक्त 12 आणि 13 मध्ये काय आलाय, 32 आलाय. 12 आणि 13 मध्ये काय आलेलं आहे, 32 आलेलं आहे. आता 12 32 13 काय भानगड आहे, नीट समजून घ्या. बघा 12 32 आणि 13 काय भानगड, नीट समजून घ्या. बघा अगदी सोपं आहे. बघा आता 12 म्हणजे काय, बघा तुम्हाला 12च्या संख्येमध्ये काय दिसतोय, पहिला 1 दिसतोय. काय दिसतोय आपल्याला, 1 किंवा पहिला एक अंक येतो. मग कुठे एक अंकाला आला, 1 दिसतोय म्हणजे x च्या किमती आला. कुठल्या किमती आल्या, x च्या. 2 म्हणजे काय, y. 2 म्हणजे काय, y. तर मग y मध्ये कुठल्या किमती आला, त्या म्हणजे 12 म्हणजे काय, x च्या किमती आणि y च्या किमती. त्याचप्रमाणे dx बघा, त्याचप्रमाणे काय dx दिलेला आपल्याला. बघा त्याचप्रमाणे काय दिलेलं आहे, dx दिलेला. आता dx म्हणजे किती, 32. dx म्हणजे किती, 32. मग 32 चा पहिला अंक कुठला आहे, 3. म्हणजे या कॉन्स्टंट नंबरच्या. बरोबर आहे, कॉन्स्टंट नंबर आपला येणार. नंतर 2 कुठे दिलाय, y च्या किमती. कुठल्या, y च्या. त्याचप्रमाणे dy बघा 13. 13 म्हणजे x च्या आणि 3 कुठे आला, कॉन्स्टंट नंबरच्या आपल्या. बरोबर आहे. इतकं लक्षात ठेवलं की तुम्ही क्रॅमर्स रूलचा अगदी 1 मिनिटामध्ये 2 मिनिटामध्ये उदाहरण सहज सोप्या रीतीने कमी वेळेमध्ये सोडू शकता. बघा कुठली वेळ न घालवता आता आपण डायरेक्ट सोडवणार. आता बेसिक गोष्टी होत्या त्या तुम्हाला सांगितलेल्या आहेत. या बेसिक गोष्टी तुम्हाला समजल्या तर तुम्ही याचा उपयोग डिटर्मिनंट मध्ये करू शकतात, क्रॅमर्स रूल मध्ये सोडवू शकतात. क्रॅमर्स रूलचा उपयोग करण्यासाठी या गोष्टी तुम्हाला उपयुक्त पडणार आहे. बघा म्हणजे कुठलाही प्रश्न येऊ, डिटर्मिनंट आला, क्रॅमर्स रूल आला, तरी तुम्ही ते सोडवणारच. बघा आता आपल्याला सोडायचं पहिल्यांदा डी. काय सोडायचं आपल्याला, डी. डी म्हणजे डिटर्मिनंट. बघा एक एक पायरी घ्यायची, एक एक स्टेप. पहिला डी, नंतर डीएक्स, नंतर डीवाय. बघा आता डी सोडवायचं आपल्याला. बरोबर आहे, असं घर करून घ्यायचं आपल्याला.
छान प्रकारे बघा. आता डी डी काय सांगतो 1 आणि 2 म्हणजे किती 12. बघा पहिलं काय एक्स एक्स च्या किमती बरोबर आहे 1 मध्ये. म्हणजे एक्सच्या किमती आहेत त्या पहिल्या समीकरणात त्या घ्यायच्या 5 आणि 2. मग इथे किती येणार 5 इथे किती येणार 2. बघा एका खाली एक लिहून घ्यायचे 5 आणि 2. सेम बघा dx दिलेला आहे ठीक आहे ना. सेम बघा dx 32 3 2 dy 1 3 बरोबर आहे तेच. बघा आता मग डी चा आपण विचार करतो सध्या एक घेतला आपण 5 आणि 2 मग डी किती 2 बघा 12 बरोबर आहे एक घेतला आपण आणि 2 आता 12 चा 2 दुसरा दुसरा कुठे y च्या किमती 3 आणि 4 बघा 3 आणि 4 हा झाला आपला डी डिटरमिनंट. हे झालं आपल्या डिटरमिनंटच्या किमती. आता याला सोडवायचं सिंपल मेथड काय सांगितले बाबा तिरकस गुणाकार करायचा आणि त्यांची मध्ये काय करायची वजाबाकी. बघा म्हणजे काय 5 गुणिले 4 5 गुणिले 4 तिरकस गुणाकार 5 गुणिले 4 कंस केला वजा यांची काय करायची आपल्याला वजाबाकी. त्याचप्रमाणे बघा 3 गुणिले 2 3 गुणिले 2 किंवा 2 गुणिले 3 बरोबर आहे 5 गुणिले 4 3 गुणिले 2 तिरकस गुणाकार त्यांची वजाबाकी. आता डायरेक्ट बघायचं 5 चोक 20 5 चोक 20 वजा चिन्ह वजा घेतलं 3 दुने 6 3 दुने किती 6 मग याचं उत्तर किती येणार 20तून 6 गेले किती येणार 14 किती येणार 14. बघा डी ची आता आपण किंमत काढलेली आहे त्याचप्रमाणे आता आपण इथे खाली dx आणि dy च्या किमती काढून घेणार आहोत. बघा आता आता आपल्याला विचार करायचा आहे dx चा. कसला विचार करायचा आता dx चा. आता dx चा काय सांगते सूत्र 32 काय सांगते 32. मग 32 म्हणजे काय पहिला अंक कुठला 3 3 म्हणजे जे समान नंबर आहे किंवा कॉन्स्टंट नंबर आहे ती बरोबर आहे ते नंबर आपल्याला इथं घ्यायचे. बघा मग तीनाचं काय गट कुठे वजा 11 आणि वजा 10 मग इथे येणार वजा 11 आणि वजा 10 बघा वजा 11 आणि वजा 10. त्याचप्रमाणे पुढे काय 32 32 चा 2 3 घेतला आणि 2 राहिला. आता 2 कुठे बाबा y y च्या किमती 3 आणि 4 कुठल्या किमती या 3 आणि 4 बघा. सेम आता सोडून घ्यायचंय काय करायचं त्याला तिरकस गुणाकार म्हणजे किती वजा 11 गुणिले 4 बघा वजा 11 गुणिले 4 यांची वजाबाकी करायची म्हणून वजा चिन्ह घेतलं. बघा ब्रॅकेट घ्यायचंय प्रत्येक वेळी ब्रॅकेट घेणं गरजेचं आहे जेणेकरून तुम्हाला चिन्हांचा विचार करावा लागेल. वजा वजा अधिक अधिक काय असेल ते त्याचा विचार करताना कन्फ्यूज नको अडचण या नक्की म्हणून ब्रॅकेट घेणं कंस घेणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे बघा 3 गुणिले वजा 10 3 गुणिले वजा 10 बघा आता सोडून घ्यायचं याला. बघा जिथे 11 चोक 44 11चा पाडा 4 पर्यंत बोलायचं 11 चोक 44 पाडे येणं गरजेचं आहे 11 चोक 44 बघा वजा चिन्ह म्हणून वजा. आता इथे बघा इथे एक वजा आणि इथे एक वजा आहे काय इथे एक वजा आणि इथे एक वजा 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 काय होतो अधिक होतो काय होतो वजा वजा अधिक होतो. त्यापूर्वी एक बघा एक छोटासा नियम आहे लक्षात ठेवा कधी पण जेव्हा तुम्ही अधिक आणि वजा करत असेल दोन संख्या असेल अधिक आणि वजा असेल तर तुमचं उत्तर वजा येणार. त्याचप्रमाणे अधिक आणि वजा असेल म्हणजे सेमच आलं तरी पण तुमचं उत्तर कसं येणार वजा येणार. आणि जेव्हा तुम्ही वजा वजा करताय ना किंवा अधिक अधिक करताय ना तर तुमचं उत्तर कसं येणार अधिक मध्ये येणार. कसं येणार अधिक मध्ये. हा छोटासा नियम आहे पण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. बघा म्हणजे समान जर चिन्ह असेल बघा समान चिन्ह असेल तर समान चिन्हाची लक्षात ठेवायचा. समान म्हणजे अधिक अधिक किंवा वजा वजा दोघांची काय होणार बेरीज. आणि विरुद्ध चिन्ह म्हणजे वजा अधिक किंवा अधिक वजा विरुद्ध चिन्ह वजा अधिक किंवा अधिक वजा त्याची काय होते वजाबाकी. मग आता इथं चिन्ह कसे बघा वजा वजा दोन्ही समान आहे सारखे दिसत आहे वजा वजा समान चिन्हाची काय होते बेरीज. मग वजा वजा काय घेतलं इथं मी अधिक घेतलं. आता 3चा पाडा 10 पर्यंत किंवा 3 10 किंवा 10 त्रिक 30 बघा 10 त्रिक 30. मग आता इथं काय दिसतंय बघा आता आपण इथं विचार केला होता समान चिन्ह होतं वजा वजाची काय झाली बेरीज. मग आता इथे बघा वरचं वजा इथं आपण घेतलेलं इथं अधिक आता हे चिन्ह विरुद्ध आहे वजा अधिक आहे अधिक वजा आहे मग विरुद्ध चिन्हाची काय होते नेहमी वजाबाकी काय होते वजाबाकी. आणि वजाबाकी केल्यानंतर मोठ्या संख्येचं चिन्ह. आता बघा 44 मधून 30 गेले 44 मधून 30 गेले किती उत्तर येणार 14 किती येणार
14 आणि काय सांगितलंय मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. मोठ्या संख्येचं जे काही चिन्ह असेल अधिक वजा काय असेल ते देऊन टाकायचं. बघा इथं 44 मोठा आहे त्याला कुठलं चिन्ह आहे वजा. वजा 14. मग आपल्याला किंमत कशाची भेटली आता ही dx ची. कसली किंमत भेटली dx ची. त्याचप्रमाणे आता आपल्याला सोडायचं आहे dy. बघा काय सोडायचं आता आपल्याला dy. dx घेतला d झाला dx. आता शेवटी काय आपल्याला dy. आता dy ला काय दिलंय 13. dy ला काय दिलंय 13 बरोबर आहे 13. लक्षात ठेवायचं 12 32 13 12 32 13 12 32 13. 12 आणि 13 मध्ये 32 आहे फक्त. 12 आणि 13 मध्ये कोण आला 32 आला. बरोबर आहे. आता काय सांगते 13. बघा आता काय सांगितलं आपल्याला 13 कळून गेलेलं बरोबर आहे. आता 13 म्हणजे काय 13 चा पहिला अंक कुठला आला 1. 1 म्हणजे x चे सहगुणक बरोबर आहे. 5 आणि 2. 5 आणि 2. 3 काय सांगितले वजा 11 आणि वजा 10. वजा 11 आणि वजा 10. बघा सेम आता पुढे काय यांचा तिरकस गुणाकार 5 गुणिले वजा 10 कंस करून घ्यायचा. यांची काय होते वजा बाकी. सेम नंतर वजा 11 गुणिले 2 कंस घ्यायचा बरोबर आहे. तिरकस गुणाकार 5 गुणिले वजा 10 वजा चिन्ह आणि वजा 11 गुणिले 2 वजा आहे म्हणून वजा चिन्ह दिलं. बघा त्याचप्रमाणे 10 पंचे ठीक आहे 10 पंचे किंवा 5 10 50 किती 50 वजा चिन्ह म्हणून वजा बरोबर. आता पुन्हा एकदा बघा इथं वजा वजा आलेले समान चिन्ह आले. समान चिन्हाची काय होते बेरीज. काय होते बेरीज. वजा वजा अधिक म्हणून चिन्ह कुठलं आलं अधिक. 11 दुनी 22. बघा 11 दुनी किती आलं 22 आलं. आता बघा आता इथं चिन्ह कसे आले विरुद्ध आले. अधिक वजा किंवा अधिक वजा विरुद्ध आले. विरुद्ध चिन्हाची नेहमी काय होते वजाबाकी. विरुद्ध चिन्हाची काय होते नेहमी वजाबाकी होते. बघा जे विरुद्ध असतं आपल्याला ते काढून टाकायचं असतं. परीक्षेत असतो किंवा आयुष्यात असतो कुठे असतो आपल्याला जे विरुद्ध आहे ते आपल्याला काढून टाकायचं. ते काय करायला लागतं मायनस. त्यामुळे विरुद्ध चिन्हाची काय होते नेहमी वजाबाकी. बघा आता 50 मधून 22 गेले. बघा 50 मधून किती गेले 22 गेले. तर किती उत्तर येणार तुमचं बघा 50 मधून 22 गेले. आणि चिन्हाचा एक विचार करायचा लक्षात घ्या. चिन्हाचा एक लक्षात घ्या विचार करायचा. मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचे. मग 50 मधून 22 गेल्यावर किती उत्तर येतं 28. किती उत्तर येतं 28. आणि मोठ्या संख्येचं चिन्ह बघा मोठी संख्या कुठली आहे 50. मग उत्तर काय भेटलं तुम्हाला 28 बरोबर आहे. किती उत्तर भेटलं आपल्याला 28 पण कसं वजा 28. बघा नंतर आता आपण किमती काढून घेतल्या. डी ची किंमत मिळाली आपल्याला dx भेटला आणि dy. बघा d dx आपल्याला dy काढलेलं आहे. पण आपल्याला क्रॅमर रूल सोडवताना आपल्याला बघा कुठल्या किमती काढायच्या आपल्याला मुख्य किमती आपल्या मेन किमती आहेत x आणि y च्या. बघा x आणि y च्या सगळं इथेच आहे. सगळं समोर दिलेलं आहे. सगळं इथेच आहे. आपल्याला फक्त उचलायच्या किमती फेकायच्या बरोबर उत्तर येऊन जाईल. बघा काय करायचं होता जर तुम्हाला x ची किंमत काढायची. बघा जर तुम्हाला x ची किंमत काढायची आणि y ची किंमत काढायची काय करावं लागतं बघा. जेव्हा x ची किंमत पाहिजे तुम्हाला तर ती कशी भेटणार dx भागिले d. dx अपॉन d आणि सेम y बरोबर. बघा जर y ची किंमत काढायची तर dy अपॉन d. dy भागिले d. याच्यामध्ये दिलेल्या किमती आहेत आपण इकडे काढलेल्या आहेत त्या किमती इथं टाकून द्यायच्या. बघा पहिल्यांदा आपण काढूया x ची किंमत. x बरोबर काय सूत्र आहे dx भागिले d. dx भागिले d. आता dx ची किंमत किती काढली आपण इथं बघा dx ची किंमत किती काढलेली आपण वजा 14. dx ची किंमत दिली वजा 14. नंतर d ची किंमत दिली 14. dy ची किंमत काढली वजा 28. d dx dy मध्ये कन्फ्युज व्हायचं नाही. जी किंमत आणि लक्षात ठेवायचं दोन्ही संख्यांचे जे किंमत काढताना त्याला भागिले d असणार आहे. काय असणार आहे d आणि d ची किंमत ही सारखी असणार आहे तीच बरोबर आहे. फक्त dx काय असेल dy चेंज होणार. आता dx दिले आपल्याला पहिल्यांदा dx घ्यायचा आहे वजा 14. वजा 14 बघा वजा 14 आणि भागिले काय दिले d. भागिले काय दिलाय d. मग d ची किंमत किती काढली आपण इथे बघा किती आहे 14. किती आलेली आपली 14 बरोबर. आता बघा 14 च्या बाळ्यामध्ये 14 आहे. 14 एकी 14 म्हणजे याला कट होणार 14 एकी 14
तुमचं उत्तर किती येणार? 1. पण कसं येणार? वजा वजा 1. ते वजा चिन्ह येतं म्हणून वजा. त्याचप्रमाणे आपण y ची किंमत काढून घेऊया. y बरोबर काय? dy भागिले d. dy भागिले d. आता dy ची किंमत किती आली? वजा 28. वजा 28 भागिले बघा डी पाहिजे आपल्याला. डी ची किंमत घ्यायची. dy ची किंमत वजा 28 भागिले डी. आता डी इथं घेतला होता आपण 14, त्याच्यामुळे तो सेम असणार आहे, बदलणार नाही, कारण डी आपण इथं काढलेला आहे 14. बरोबर आहे. बघा आता 14च्या पाड्यामध्ये 28 येतात. डायरेक्ट सोपा भागाकार आहे. 14 एके 14, 14 दोन्ही 28, म्हणजे 14 एके 14 आणि 14 दोन्ही 28. मग याचं उत्तर किती येणार? वजा 2, कारण आपल्याकडं वजाचं चिन्ह इथं आहे. बघा वजा 28 आपलं उत्तर आलेलं आहे. बरोबर आहे. म्हणून आपल्याला किमती काय मिळाल्या एक्सच्या? एक्स बरोबर वजा 1 आणि वाय बरोबर वजा 2. वाय बरोबर वजा 2. बघा अशा प्रकारे आपण आज क्रॅमर्स रूलचा उपयोग करून उदाहरण सोडवलेलं आहे. बघा एक्स आणि वायच्या किमती काढल्या अगदी सोप्या भाषेमध्ये, सोप्या कमी वेळेमध्ये, अधिक बेसिक गोष्टीपासून आपण सुरुवात केलेली आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना बघा, ज्या विद्यार्थ्यांना गणित सोडवताना जर आलेलं उत्तर जर वाटत असेल चुकीचं आहे किंवा कन्फ्यूज होत आहे का, मिस्टेक आहे, आपलं उत्तर बरोबर आहे का नाही याची पडताळणी करण्यासाठी किंवा ते चेक करण्यासाठी काय करायचं, दिलेल्या किमती एखाद्या समीकरणामध्ये टाकून घ्यायच्या. कुठल्या पण समीकरणामध्ये त्या किमती काय करायच्या? पुट करायच्या, म्हणजे टाकून द्यायच्या. एक्सच्या जागी एक्स, वायच्या जागी वाय. जर तुमची उजवी बाजू बरोबर डावी बाजू आली असेल, म्हणजे हा कॉन्स्टंट नंबर दिलेला आहे, तर तीच किंमत या बाजूला एक्स आणि वायच्या किमती टाकून आल्या तर समजून जा तुमचं उदाहरण बरोबर आहे. बघा जर काहीला समजत नसेल त्याचप्रमाणे बघा 2x अधिक 4y बरोबर वजा 10 दिलंय. मी डायरेक्ट किमती टाकतो इथं, वेळ बघा वजा 10 इकडे गेलेलं आहे. 2x 2 गुणिले बघा 2 गुणिले x ची किंमत किती येतं? वजा 1. काय x ची किंमत किती दिली? वजा 1. बघा पुढे दिलेला अधिक 4 गुणिले y म्हणजे 4 गुणिले वजा 2. बघा सेम हे वजा 10 तसंच असणार आहे. आपल्याला फक्त बघायचं उत्तर बरोबर आहे का. बे की बे, अधिक वजा वजा, बरोबर. इथं सेम अधिक वजा वजा, 4 दुने 8. बघा 4 दुने 8. आता इथं सेम आहे काय, वजा वजा आहे, वजा वजा आहे. मग वजा वजाची काय होते? बेरीज. समान चिन्हाची काय होते? बेरीज. 8 आणि 2 10. मोठी संख्या कुठली? 8. कुठलं चिन्ह? वजा. इकडे आपलं वजा 10 आहे. बघा भेटते, म्हणजे काय आपल्या आलेल्या किमती या बरोबर आहेत. बघा काहीला अडचण असेल तर हे काय करायची गरज नाही, फक्त आपल्याला शेवटला बाबा उत्तर बरोबर आहे का नाही. काही लोकांना कन्फ्यूज होत असेल, बरेच विद्यार्थी असे असतात का वजा 2 अधिक 2 वजा 1 वजा 2 किंवा 3 किंवा अधिक 1 अशा किमती काढून बसतात आणि त्यांना समजत नाही का आपलं उदाहरण बरोबर आहे का नाही. मग उदाहरण बरोबर आलंय का नाही ते शोधण्यासाठी आपल्या किमती बरोबर आल्यात का नाही, उदाहरणातील किमती बरोबर आल्यात का नाही हे शोधण्यासाठी छोटासा पडताळणी, याची काही गरज नाही. ज्यांना वाटत असेल बरोबर आहे त्यांनी ठीक आहे, नसेल तर बघा. तर आता काही विद्यार्थी आपल्याकडे सेमी इंग्लिश मीडियमचे आहेत, त्यांच्यासाठी थोडक्यात इंग्लिश मध्ये एक्सप्लेन करतो मी, जेणेकरून सगळ्यांना लाभ मिळाला पाहिजे. सगळ्यांना मराठीमधून समजत असेल तर अत्यंत चांगली गोष्ट आहे, कारण मातृभाषेतून समजणं गरजेचं आहे. आणि लँग्वेज ही फक्त एक प्रोसेस आहे का त्याच्यामधून आपण ते समजू शकतोय, पण समजणं खूप गरजेचं आहे. बघा कुठल्याही भाषेतून समजलं, पण समजलंय ना याला खूप महत्व आहे. बघा काय सांगितले, 5x अधिक 5 5x plus 3y is equal to -11, 2x plus 4y is equal to -10. So solve this equation by using the Cramer's rule. Solve this equation by using the Cramer's rule. So means that we want to find out this equation by method the Cramer's rules. By method the Cramer's rule. So first one we need the some important things which are the d, dx and dy. D, dx and dy. Then how can we solve this? Listen. First one, write down equations. Write down equation below as it is. So therefore 5x plus 3y is equal to -10. Then 2x plus 4y is equal to -10. So I will be numbering to this equation. So this is the equation number first. This is equation number second. So therefore starting the solving this equation. So first one, basic important things is
solving to D. How can we solve the D? So D means that determinant, and this is called as also determinant method. This is called as also determinant method. So therefore, so in determinant, given the any four number which can be have is been present minus or also include there the plus means positive number. So this can be solved by the cross multiplication to the each other, then subtraction between them. So therefore, suppose I will be take the some numbers. I will take some numbers etc. Which are suppose A, B, C, D. I just take some alphabetical numbers randomly A, B, C, D. So how can we solve this? So you want to multiply to the cross multiplication. So therefore A into D, A into D minus B into C, B into C or C into B. So means that you can multiply to the each other or cross multiplication to the each other. Then you can subtraction. You want to subtraction between them. So therefore these are the basic important things for you. Now you can now we are going to solve the Cramer's rules by using the determinant method or Cramer's rule method. So first one, three important things that you want to find this equation. First one, D is a very important. Listen, D and dx and dy is a very important. So suppose three things, mainly mostly three things are important for solving this equation. So first one, D, dx and d. Then you have already writing, you have written this equation 1 and 2. This have been numbering. Then first one, numbering to the x, y and constant number. X, y and constant number. So means that you have writing this number x, y, y and constant number. So therefore numbering to the this equation x 1, y 2 and this constant number 3. Okay, so means that 1 is a all the coefficient of variable of x, and second is a all the variables of coefficient is a second, then third is a constant number. So therefore d dx. So first one, you want to remember there's three most important numbers. So first is a 12, 32 and 13. Basic things are it. 12, 32 and 13. So therefore d is a 12, dx is a 32 and dy is a 13. dy is a 13. So let's, how can we solve this? The first one, d means 12. Listen, so d means 12 and 12 means that the first number of 12 which is the 1 and second is a 2. So therefore 1 means that the coefficient of x, the coefficient of x variables, the coefficient of x variables, so means that 5 and 2. So I will take there 5 and 2 as it is. So below down 5 of 2 as it is written there. Then second is last number is a 2. Last number is a 2. 12. Last number is a 2. So 2 means that the values of variables of y of coefficient. So which is the 3 and 4. So we can written this down as it is there. So 3 and 4. 5 and 2, 3 and 4. So means that this is a 12. You can see there 1 and 2. So this is 12. 1 and 2. So take a values of 1 as it is there. Then second, take a value of 2 as it is there. Then you know that how can we solve this? By using the determinant. By the determinant. So easily this can be solved by cross multiplication, then subtraction between them. So therefore 5 into 4. 5 into 4 in bracket, then bracket most important thing there, because of you don't have any confusion on the solving to the example. Okay, so therefore 5 into 4, 5 into 4 minus 5 into 4 minus in bracket 3 into 2, 3 into 2. So now we can solve this. 5 into 4, so therefore 5 for the 23 to the 6, so 20 minus 6 is equal to 14, 20 minus 6 is equal to 14. Then another things which are the importance, dx, so dx is a 32, dx is a 32. So take a values of 3 which are the minus 11 minus 10, minus 11 minus 10. Then take a value of second number which are the 2, 3 and 2, 3 and 2. So therefore minus 11 into 4, minus 11 into 4 in bracket minus
3 into minus 10. 3 into minus 10. So therefore 11 for the 42, minus sign take as it is. Then these are the most important things there. These are the most important things there. Minus plus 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 minus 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 plus plus also get the plus. So means that you can see there that the these are the opposite signs. These are the opposite signs, and also you want to remember their opposite signs will be get there the negative. Opposite signs may be get there the negative sign, and similar signs, same sign, plus plus minus minus get the also positive sign there. Okay, so therefore this has a similar sign, so we can get this plus. So plus plus, sorry, minus minus plus, so 3 10 the 30. So therefore minus 44 plus 13, you can subtraction between 44 to 30, so we get the 14 and take a sign of bigger number. Take a sign of bigger number, and bigger number is a 44. So therefore minus 14, minus 14. So this is value of dx and this is value of d. Then third one dy. Third one dy. So this has a 1 and 3 means 13. 1 and 3 means 13. So take a value of 1. You can see there 5 and 2. Then last one 3. You can see there minus 11 and 10. So take a value as it is there 5 to minus 11 and minus 10. So cross multiplication to each other. 5 into minus 10 in bracket, 5 into minus 10 minus 2 into or 11 into 2 minus sign यहाँ पर minus 11 into 2. So therefore minus 15 plus 22. So therefore 50 minus 22 minus 28. Minus 28. So take a bigger sign of number minus 28. So let's most important things, find the values of x and d. Find the values of x and dx, dy, d. So therefore first one x. How can we solve this value of x? So by using the simple formula dx upon d. Dx upon d. So therefore x is equal to dx upon d. So we have already find out the values of dx and d. So which is the value of dx? Minus 14. Minus 40. So therefore x is equal to minus 14 upon d. So which is the value of d? Is a 14. Is a 14. So therefore x is equal to minus 14 upon 14. So 14 1 the 14, take a 1, then minus sign take a as it is there. So therefore x is equal to minus 1. Then second is a y is equal to. Second is a y is equal to dy upon d. Dy upon d. So therefore dy upon d. So which is the value of dy? You can see there minus 28. So take a minus 28 as it is there. Then upon d. D is the same here 14. D is the same 14. So this is not will be changed there. So therefore y is equal to minus 28 upon 14. So therefore 14 on the 14, 14 to the 28. 14 to the 28. So therefore take a minus 2. Take a 2 and last one minus 2 sign as it is there. So therefore x is equal to minus 1 and y is equal to minus 2. So this is the values of